जय देवासी लुंडेश्वर महाराजा, तसे दामोदर महाराजा, तसे खापरेश्वर, तसे ब्राह्मणेश्वर महाराजा आयज हांगा दामोदर भजनी सप्ताह निमतान हांगा फैलवले कामगार संघान हांगा ही तुझी सरकारच्यान हांगा विधी व्यक्त सेवा केली आसा ती तू मान्य करून घे। तसेच हांगा आता ही दिंडी सुरू होता हांगाच्या श्रीफळ धरून हांगा दिंडी सुरू होता आणि श्रीफळ घेऊन वयता तुझ्या दामोदर पायाकडे ते हांगा ह्या दिंडीच्या मनशाक खंय खालपूट खंय नसताना तू तांकां व्हर आनी परतून हांगा हाडपावय। तशेंच तू हांगा तांकां बरे भशेन हांगा टाळ वाजोवन पुदू वाजोवन सगळे वाजोवन बरे गजरात घेऊन वच आनंदान वच आनी परत आनंदान घेऊन ये। श्री लुंडेश्वर महाराज की जय, दामोदर महाराज की जय, श्री ब्राह्मणेश्वर महाराज की जय। Tukaram,
I think this tradition has been continuing for the last 127 years, maybe 1899, 1900. The fort was established in 1885. So immediately after the establishment of the fort, I think this temple was also established, and it is a wonderful feeling that all the employees are part of this worship. So I wish them long life, and I congratulate all of them for keeping it up for the last 127 years. Thank you. Yeah, my wishes, best wishes from me, Deputy Chairman, and the entire, all the HODs, all the port employees, with the port employees, and all the entire population of Vastu to celebrate this stuff. Thank you. जवळजवळ 127 वर्ष झाली आमचे पार आमचं म्हणे तर आमचं पूर्वजांचं काहीच व पुढे व्हरपाचं काम आम्ही करतात आणि आमचे चेअरमॅन जवळजवळ 4 वर्ष झाली आमचे रोग राहतात त्यांना ते या पोटान येले त्यांना आम्ही त्यांना अपोपा केला त्यांनी आमचं नियोजन करून केले आणि त्यांना इथले बरे दिसले की ते आमका त्यांनी वादा केला म्हणजे त्याने आमका सांगले की आपण ज्यांना घेतलेपर्यंत या पोटानं असलो तोपर्यंत आपण या तुमच्या कार्यक्रमाक येतलो आणि खरोखर त्याने आमच्या आर्थिक हेही आमका त्यांनी खूपशी मदत केली चेअरमॅन ह्या चेअरमॅन येऊन आमका आर्थिक मदत केली असा त्यांना फुडलो चेअरमॅन जो येतलो तो त्याने आमका मदत करचे रिक्वेस्ट करता आणि आता पार आमच्या जो आमचो पार पयलो मान आमचो आसा पण पहिले वयता देवळान आणि एपीटी पेडवाली कामगाराचो म्हणून आम्ही आतुरतेने या पारांची वाट पळयता वर्साक तो आजचा दीस आम्ही आता आणि असेच आमकां सगळ्यांक भलायकी बरे आरोग्य जीवन वचून आमकां पार करपाक ताकद दिवचे दामोदरान आणि श्री दामोदर रुबडेश्वर महाराज की जय अशें म्हणून म्हणटा आणि देव बरें करूं. सगळे उडोवन जाल्ले आसा आता म्हणजे सुरवात जाली हिंगा पहिले पोर्टाचे एक चाळ आशिल्ली आणि ते चाळी कडेन ते लोकांक तेन्ना कमेस केले एक घुमटी दवरून हिंगा नाल दवरून भजन सुरवात केली आणि ते आज एक ह्या वेळात देवळा तयार जावन हिंगा देवाच्या एकदम विजंबणेन ही हिंगा चालू आसा आणि देवारच प्रक म्हणपाची लहान गुडी आशिल्ली ती हिंगा रुमडेश्वर देवस्थान घडोवन हाडले आणि जाले सगळे देवाचे कृपेन ह्या रुमडेश्वराक 40 लोकांचे लोकल आमचे एमएलए सगळ्यांक मेळ घेवन सगळे आमचे चेअरमॅन एमपीटी सगळ्यांक सपोर्ट करून घेवन हे आमगेले देवूळ जावन घेवन आज आमी सगळे उत्सव मनयतात त्या खरेंच धन्य म्हणपाचे आमी सगळे लोकांक वास्तवकाराक बी एक धन्य आणि सगळे एमपीटी लोकांक बी धन्य आमकां हे देवाची कृपा आसा आणि अशीच देवाचे आशीर्वाद उरतली आमच्या सेवा करून घेवची ही इच्छा.